नमस्कार, मी अमर रंदे, रंदे हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेडचा ओनर. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ट्रॅव्हल पॅकिंगची चेकलिस्ट. ट्रॅव्हलला जाताना आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी घेऊन जाणं गरजेचं आहे. त्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे सगळ्यात अगोदर. त्यामध्ये पहिली गोष्ट अशी की तुम्ही कुठल्या डेस्टिनेशनला जात आहात, तिथलं वेदर कंडिशन काय आहे आणि सेकंड थिंग तुमची पर्सनल नीड काय आहे. त्यानुसार तुम्ही तुमची पॅकिंग लिस्ट बनवणं गरजेचं आहे. त्यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी येतात. सगळ्यात पहिले येतात तुमची मेनली ट्रॅव्हल डॉक्युमेंट्स. त्यानंतर येतात तुमच्या टॉयलेटरीज, क्लोथिंग अँड ॲक्सेसरीज. त्यानंतर येतात जर तुमच्यासोबत किड्स असेल तर किड्ससाठी लागणाऱ्या गोष्टी. जर बेबीज असेल तर बेबीजसाठी लागणाऱ्या गोष्टी आणि काही टेक्नॉलॉजिकल गोष्टी जसं की सेल फोन वगैरे. सो आपण वन बाय वन त्या गोष्टी बघत जाऊया. तर सगळ्यात पहिले येतात ज्या नेसेसरी डॉक्युमेंट्स असतात त्या गोष्टी. तर नेसेसरीमध्ये काय ते सगळ्यात अगोदर येतं तुमचा पासपोर्ट, तुमचा व्हिसा जर तुम्ही फॉरेन ट्रॅव्हल करणार असाल तर. जर तुम्ही डोमेस्टिक ट्रॅव्हल करणार असाल तर त्यामध्ये येणार फक्त तुमचं आधार कार्ड और तुमचं लोकल डॉक्युमेंट्स. त्या व्यतिरिक्त तुमची आयटनरी, ज्या आयटिनरी थ्रू तुम्ही ट्रॅव्हल करणार आहात. जर तुम्ही कुठल्याही ट्रॅव्हल कंपनीकडनं तुम्ही ट्रॅव्हल बुकिंग केली असेल तर त्यानंतर तुमची पुढची जी आयटनरी असणार आहे, डे बाय डे तुमचं शेड्यूल असणार आहे, ते तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. त्यासोबतच तुमचे काही ट्रॅव्हलचे पासेस असतील, ज्या कुठे तुम्ही तिथे जाणार असाल तिथल्या एंट्रीचे पासेस असतील, ते पासेस सोबत असणं फार गरजेचं आहे. काही कुठल्याही प्रकारचं तुम्ही मॅगझिन सोबत ठेवू शकता, जे तुम्ही रीड करू शकता. नोटपॅड असणं गरजेचं आहे, पेन असणं गरजेचं आहे. कुठेही तुम्हाला काही नोटबुकमध्ये नोट डाउन करायचं असेल, त्यासाठी त्या गोष्टी असणं फार गरजेचं असणार आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला तुमच्यासोबत असायला हवे तुमचे क्रेडिट कार्ड और डेबिट कार्ड्स. जिथे-जिथे तुम्हाला गरज आहे त्या ठिकाणी त्यानुसार लागेल. त्यामुळे तुमच्याकडे पैसे असणं गरजेचं आहे. सो तुमच्याकडे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा कॅश असणं गरजेचं आहे. त्यानंतर येतात क्लोथिंग ॲक्सेसरीज. क्लोथिंगमध्ये काय-काय येतं तर तुमचं सर्वात अगोदर आपण जाऊया नाईटपासून. तर तुम्हाला लागेल पजामाज, स्लीपर्स, शूज, अंडरगारमेंट्स. त्यानंतर असतो सोप, बॉटम्स, शूज, आउटवेअर्स, रेन गिअर्स, स्विमसूट. त्यानंतर अजून असतात तुमचं बेल्ट. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला असणं सोबत असणं फार गरजेचं आहे. त्यानंतर येतात टॉयलेटरीज. टॉयलेटरीजमध्ये येतात टूथपेस्ट, टूथब्रश, माउथवॉश, डिओड्रंट, शॅम्पू. त्यानंतर येईल तुमचं हेअर ड्रायर, आयर्न, हेअर ब्रश. जर तुम्हाला अजून काही एक्स्ट्रा गोष्टी लागत असतील तर तुम्ही शेव्हिंग प्रॉडक्ट सुद्धा सोबत ठेवू शकता. सोप असणं गरजेचं आहे. सनस्क्रीन असणं गरजेचं आहे. ग्लासेस ठेवणं गरजेचं आहे. काही मेडिकेशन असेल तर फार उत्तम तुमच्यासोबत, जेणेकरून तुम्हाला जर रेग्युलर तुम्ही मेडिसिन घेणार असाल तर ते मेडिकेशन सोबत ठेवणं गरजेचं असतं. या व्यतिरिक्त जर तुमच्यासोबत तुमचे मुलं असतील, लहान मुलं असतील, तर त्यांच्यासाठी काय लागतं? तर मुलांना खेळण्याच्या त्यांच्या गोष्टी असतील, जसं कलर बॉक्स असेल, अ, काही बुक्स असतील, काही टॉयज असतील त्यांच्या, त्यांच्या पिलोज असतील लहान मुलांच्या, त्या सोबत ठेवा. त्यांना स्विमसूट लागेल, त्यांचे शूज असतील. अ, त्यानंतर त्यांना पण सनस्क्रीन किंवा अ, या व्यतिरिक्त तुम्ही त्याच्यासोबत शूज, त्यांचे बॉटम्स, त्यांचे कपडे, या सर्व गोष्टी तुम्हाला सोबत ठेवणं गरजेचं आहे. जर बेबीज असेल तर बेबीजसाठी मेनली गरजेचे असतात डायपर्स. त्यानंतर त्यांची पावडर्स असतात लहान मुलांच्या त्या, बेबी लोशन्स असतात, बॉडी वॉश असते लहान मुलांच्या. त्या गोष्टी सोबत ठेवणं गरजेचं आहे. थर्मोमीटर असणं गरजेचं आहे आणि त्यांचे जे काही मेडिकेशन असतील त्या गोष्टी सोबत असणं फार गरजेचं आहे. तर ह्या झाल्या छोट्या-छोट्या गोष्टी ज्या मी तुम्हाला आत्ता सांगितल्या, की ज्या तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त जर तिथलं वातावरण जर सपोज तुम्ही जाणार असाल अ, थंड हवेच्या ठिकाणी, तर तुमच्यासोबत तुमच्याकडे स्वेटर असणं गरजेचं आहे. जर तुम्ही स्नोमध्ये जाणार असाल, तर तुमच्याकडे स्नो ड्रेस असणं सोबत गरजेचं आहे. तेच जर तुम्ही एखाद्या उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही कुठे फिरायला जाणार असाल, तर तुम्हाला एकदम स्लिम क्लॉथ्स सोबत असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त घाम येणार नाही किंवा तुम्हाला जास्त उकडणार नाही. सोबत छत्री असणं गरजेचं आहे, कॅप असणं गरजेचं आहे. कॅप घेतली तर अतिउत्तम असतं. कुठल्याही सीझनमध्ये कॅप तुम्हाला चालते. सो ह्या सगळ्या गोष्टी सोबत ठेवून आणि त्यानंतर येते टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजीमध्ये तुमच्याकडे काय तुमचा सेलफोन, सेलफोनचा चार्जर, लॅपटॉप सोबत घेऊन जाणार तर लॅपटॉप, लॅपटॉपसोबत त्याचा चार्जर, तुमचा कॅमेरा, त्यानंतर त्याच्या कॅमेऱ्याच्या बॅटरीज असतात, त्या बॅटरीज तुम्ही घेऊ शकता सोबत किंवा कॅमेरा चार्जर पण असतं आजकाल. सो ते तुम्ही सोबत कॅरी करू शकता. आयपॉड्स, तुमचे हेडफोन्स. तर ह्या सर्व गोष्टी गरजेच्या आहेत, ज्या तुम्हाला मी आता सांगितल्या.
या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही वाटत असेल अजून गोष्टी सोबत असणं गरजेचं आहे, ज्या तुमच्या चेकलिस्टमध्ये असणं गरजेचं आहे, तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.